नमस्कार मित्रांनो, आज ठरल्याप्रमाणे नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की जो लिनोचा जो आयडिया पॅड जो 3 जो मॉडेल जे आहे 15AD-A05 हे जे मॉडेल आहे त्याच्यामध्ये M.2 NVMe 512 GB ची SSD जी आहे आपल्याला इन्स्टॉल करायची आहे त्याच्यामध्ये. तर तुम्ही कशा पद्धतीने रॅम अपग्रेड करायचे, ते रॅम कशा पद्धतीने तुम्ही अपग्रेड कराल ह्याच्याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही बघू शकता, ही माझ्याकडे आता SSD आहे, हे मॉडेल आपल्याकडे. तर हे आपल्याला त्याच्यामध्ये इन्स्टॉल करायचं आहे. तर पहिल्यांदा आता आपल्याला जेवढे तुम्हाला स्क्रू दिसत आहेत, म्हणजे हे एवढे सगळे जे स्क्रू जे दिसत आहेत ते पहिला 1 बाय 1 आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर आता बघू शकता आपले सगळे स्क्रू काढून झालेले आहेत. तर आपल्याला 1 बाय 1 त्या ब्रॅकेटमध्ये आपण आता ओपन करायला घेतलेलं आहे. तर आपलं कम्प्लिटली ओपन झालेलं आहे. जसं बघू शकता तुम्ही, ही आपली बॅटरी असते, हे 2 स्पीकर असतात त्याचे, इथे ही हार्ड डिस्क असते इन्स्टॉल तुमची. त्यानंतर कीबोर्डचं कनेक्शन, हे तुमचं हे जे दिसतं ते कनेक्शन हे कीबोर्डचं कनेक्शन आहे. हे इथून तुम्ही डायरेक्टली कीबोर्ड डिस्कनेक्ट करून तुम्ही डायरेक्टली ऑपरेट करू शकता. जर समजा तुम्हाला कीबोर्ड जर यूज करायचा जर असेल एक्सटर्नल कीबोर्ड, आणि जर समजा तो जर पहिला ऑनबोर्ड जर समजा कीबोर्ड जर खराब झाला जर असेल तर तुम्ही तो कीबोर्ड टाकून तुम्ही यूज करू शकता ह्याच्यामध्ये. त्यानंतर ही तुमची रॅम आहे, ह्याला एक असते ती इनबिल्ट रॅम असते, म्हणजे ही जर समजा रॅम जर नसेल तर ह्याच्यावरती ह्या सिंगल रॅमवरती पण तो चालू शकतो. बट आपण ह्याला एक्स्ट्रा ऑलरेडी एक रॅम आहे ह्याच्यामध्ये, ही 4 GB काढून आपल्याला 8 GB करायची आहे. त्याच्यानंतर हे वायरलेस कार्ड असतं तुमचं, आणि इथे ह्याच्या खाली प्रोसेसर असतो तुमचा. त्याच्यानंतर इकडे जे बसतात तुमचं हे USB पोर्ट असतात, एक HDMI पोर्ट असतो, आणि एक तुमचा जो असतो तो चार्जिंग पॉईंट असतो ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर हे तुमचे जे 2 जे दिसतात तुम्हाला, एक हे असतो, एक इथे एक असतो आणि एक इथे एक असतो. हे 2 हिंजेस आहेत तुमचे, आणि ही एक CPU फॅन आहे याचा, म्हणजे जो कूलिंग करण्यासाठी जो यूज केला जातो त्यासाठी. आणि हा तुमचा
हब आहे. हब म्हणजे इथे तुमचं डायरेक्टली काय जे कनेक्शन सी टाईपचे कनेक्शन आहे तुम्ही ह्या केबल थ्रू तुम्ही कनेक्ट करू शकता मेन सप्लायला. आता पहिल्यांदा आपण रॅम आधी इन्स्टॉल करून घेतोय. रॅम इन्स्टॉल झालेली आहे. पहिली त्यांची युजरची जी रॅम आहे ती आपण इथं ब्रॅकेटमध्ये ठेवून देतो. त्यानंतर आपण आता SSD इन्स्टॉल करायला घेतोय. तर बघू शकता SSD मी याच्यामध्ये इन्स्टॉल केलेले आहे. हा जो पॉईंट जो आहे SSDचा पॉईंट आहे. आपले SSD इन्स्टॉल झालेले आहे. त्याच्यामध्ये आता एकदा चालू करून चेक करायचं, म्हणजे जर फिट केला तरी काय प्रॉब्लेम नाही याच्यामध्ये. तर आता आपण याला परत रिफिट करायला घेतोय. आता आपण ओपन केलेला आहे. त्याच्यामध्ये एकदा फक्त जो प्रोसेसर फॅन जो असतो तो क्लीन करून घ्यायचा. म्हणजे कधी कधी बऱ्याच बंद असतो, बंद असल्यामुळे कुठे काही डस्ट जाऊन बसलेली असते त्याच्यामध्ये. तर एकदा ओपन केल्यानंतर बऱ्याच आपण रेअर केसमध्ये ओपन करतो लॅपटॉप कुठलाही प्रोडक्ट्स. तर ते एकदा ओपन केलं असं एकदा क्लीन फक्त करून घ्यायचा. हे जे मोठे जे मला जे स्क्रू जे दिसत आहेत हे ह्या मधल्या कसं इथे लावायला लागतं आपल्याला हिंजेसला. हे जे हिंजेसचं पॉईंट जो जागा जी आहे त्या जागेत आपल्याला हे मोठे स्क्रू लावायला लागतात. जास्त ओव्हर टाईट करायचं नाही. जेवढा टाईट होते तेवढाच टाईट करायचा. नाही तर कसं त्याच्या खालचा जो ब्रॅकेट ब्रेक करू शकतो त्याच्यामध्ये तो.
तर आता आपण बघू शकता तुम्ही तुमची ते बघू शकता. दाखवा मला दाखवतो. तुमची आपण पहिली 4 GB रॅम होती, आता आपण 8 GB रॅम केलेली आहे. हा प्रोसेसर दाखवतो आहे त्याचा. ही जी आहे ती हार्ड डिस्क आहे, त्याची इनबिल्ड हार्ड डिस्क आहे. आणि NVMe SSD जी आहे ही याच्यामध्ये तुम्हाला हायनेक्सची दाखवते बघा. ही जी SKची आहे ही 512G 512ची SSD आहे. तर ती SSD तुम्हाला दाखवतो याच्यामध्ये. म्हणजे आपण इन्स्टॉलेशन सक्सेसफुली झालेलं आहे, इन्स्टॉलेशन झालेलं आहे याच्यामध्ये प्रॉपरली. आता आपण सेव्ह करतोय, शटडाऊन करतोय याला. जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू व्हेरी मच.